नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुंदर आणि फारच क्यूट असे हे स्माइली बुकमार्क. जर तुम्हाला छान गिफ्ट आयडिया हवी असेल तर हा स्माइली बुकमार्क अगदी परफेक्ट आहे. अगदी आपल्याला हव्या त्या रंगात आपण याला बनवू शकतो. चला तर हा क्यूट स्माइली बुकमार्क बनवायला लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हा रंग घेतलेला आहे. डोळे बनवण्यासाठी हा काळा रंग घेतला आहे मी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे 3 नंबरचं क्रोशिया हुक, कात्री, स्टिच मार्कर, डार्निंग नीडल. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. यावरती आता 2 चेन करूया, 1 आणि 2. 2 चेन हा पहिला हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर या मॅजिक रिंग मध्ये अजून 8 हाफ डबल क्रोशे करून घेऊया. 2 झाले. 3, 4 करून घेऊया. 9 हाफ डबल क्रोशे झाले. यानंतर ही मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करून घेऊया आणि या पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घ्यायचा आहे. हा आपला पहिला राऊंड तयार झालेला आहे. यानंतर पुन्हा 2 चेन करूया, 1 आणि 2. या 2 चेन हा पहिला हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. यानंतर पुन्हा त्याच लूप मध्ये दुसरा हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये 2 हाफ डबल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2 हाफ डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या राऊंडला 18 हाफ डबल क्रोशे तयार होतील. राऊंड पूर्ण करून घेऊया. 18 हाफ डबल क्रोशे तयार झाले आहेत. आता या पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर पुन्हा 2 चेन करूया, 1 आणि 2. यानंतर पुन्हा याच लूप मध्ये दुसरा हाफ डबल क्रोशे करूया. 2 झाले. पुढच्या लूप मध्ये 1 हाफ डबल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये 2 हाफ डबल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूप मध्ये पुन्हा 1 हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 हाफ डबल क्रोशे. याप्रमाणे 2 1 2 1 याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. तिसऱ्या राऊंडला 27 हाफ डबल क्रोशे तयार होतील, करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. आपला एक गोल तयार झालेला आहे. याचप्रमाणे मी अजून एक गोल तयार करून घेतलेला आहे. इथे आता एक गोल घेऊया. डार्निंग नीडल मध्ये मी काळा रंगाचा धागा टाकून घेतलेला आहे. यावरती आता डोळे विणूया. तर इथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे डोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे मागच्या बाजूने व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. यानंतर दुसरा डोळा विणूया. इथेही मागच्या बाजूने व्यवस्थित घट्ट गाठ मारून घेऊया. यानंतर स्माइल विणूया.
इथेही मागच्या बाजूने व्यवस्थित घट्ट गाठ मारून घेऊया. इथे ही अशी स्माइली तयार झालेली आहे. यानंतर हा दुसरा भाग घेऊया. तर ही उलटी बाजू आहे आणि ही याची उलटी बाजू आहे. तर हे याप्रमाणे खालच्या बाजूला यायला हवं. इथून जोडायला सुरुवात करायची आणि पुन्हा इथेच यायचंय. याप्रमाणे इथून जोडायला सुरुवात करूया. तर इथे जोडताना स्लिप स्टिच करायची आहे. याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. आता यानंतर 60 चैन करूया. 1 2 3 4 5 6 7 करून घेऊया. 50 चैन केल्यात मी. 50व्या चैनवरती एक मार्कर लावून घेऊया. याच्यानंतर अजून 10 चैन करूया. 9 आणि 10 या 10 चैन झाल्या. यानंतर पहिल्या 2 चैन सोडायच्या. तिसऱ्या चैन मध्ये इथे हाफ डबल क्रोशे करूया. पुन्हा त्याच लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे. पुन्हा आता पुढच्या लूप मध्ये 3 हाफ डबल क्रोशे करूया. एक झाला. यानंतर हा दुसरा आणि हा तिसरा. पुन्हा या पुढच्या चैन मध्ये पुन्हा 3 हाफ डबल क्रोशे करूया. 1 2 आणि हा 3. याप्रमाणे जिथे आपण मार्क केलेला आहे त्या चैन पर्यंत प्रत्येक लूप मध्ये 3 हाफ डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. शेवटी 2 चैन करूया. 1 आणि 2. आता पुढच्या चैन मध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. यावर एक चैन करूया आणि धागा कट करून घेऊया. आता या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. आणि इथे अशा प्रकारे आपलं बुकमार्क तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.